मीन्स सिलेक्शन. कॉम्बिनेशन मीन्स काय? सिलेक्शन. आता अरेंजमेंट मध्ये आणि सिलेक्शन मध्ये एक मेजर डिफरन्स आहे. कशामध्ये? अरेंजमेंट मध्ये आणि सिलेक्शन मध्ये. तो मेजर डिफरन्स काय आहे, कोण सांगेल का? काल मी तुम्हाला एक बेसिक उदाहरण दिलं होतं. कशा संदर्भाचं? कशा संदर्भाचं दिलं होतं? परमिटेशनसाठी सुरुवातीला 4 वर्ग आहेत म्हटलं होतं, ब्लॉक. आणि आपल्याकडे 2 वर्ग होते, 2 क्लासेस होते, बीएम आणि आयटी. आपल्याला त्या 2 क्लासेसला त्या 4 ब्लॉक मध्ये अरेंज करायचं होतं. हा आपला एक प्रॉब्लेम होता. म्हणजे आपल्याला त्यांची काय करायची होती? हो, अरेंजमेंट करायची होती. कुणाची? त्या 2 क्लासेसची. कशामध्ये? त्या 4 ब्लॉक्स मध्ये. आता मी तुम्हाला अजून एक प्रॉब्लेम देतो आणि मग तुम्ही मला सांगायचं की परमिटेशन मध्ये आणि कॉम्बिनेशन मध्ये काय एक्झॅक्ट फरक आहे. मी काल तुम्हाला एक प्रॉब्लेम दिला होता परमिटेशनचा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की देअर आर 4 ब्लॉक B1, B2, B3, B4 and there are 2 classes, one is a IT and one is a BM. How many different ways that classes arranged in that 4 blocks. आणि मग त्याचं उत्तर आपण काढलं होतं 4p2 न 4 फॅक्टोरियल डिवाइड बाय 4 मायनस 2 फॅक्टोरियल. सो 4 इंटू 3 इंटू 2 फॅक्टोरियल डिवाइड बाय 2 फॅक्टोरियल म्हणजे आपलं आन्सर आलं होतं 12. आणि 12 डिफरंट वेज आपण त्यांची अरेंजमेंट पण करून बघितली होती. आता मी तुमच्या पुढे एक उदाहरण देतो. सपोज तुमच्याकडं एक रेड शर्ट आहे, एक येलो शर्ट आहे, एक ग्रीन शर्ट आहे आणि एक व्हाईट शर्ट आहे. किती शर्ट्स आहे तुमच्याकडं? 4 शर्ट्स. आणि तुम्हाला काही कारणास्तव बाहेर जायचंय, तर त्यातले तुम्हाला 2 शर्ट सिलेक्ट करायचे. मी आताच तुम्हाला म्हटलं कॉम्बिनेशन म्हणजे काय? सिलेक्शन. कॉम्बिनेशन म्हणजे काय? सिलेक्शन. यातले तुम्हाला कोणतेही 2 शर्ट जाताना सोबत घेऊन जायचे. हाऊ मेनी डिफरंट वेज 2 shirts selected from that 4. So maybe एखादा पहिल्यांदा रेड आणि येलो सिलेक्ट करेल, मे बी रेड आणि ग्रीन सिलेक्ट करेल, मे बी रेड आणि व्हाईट सिलेक्ट करेल. त्याच्यानंतर मे बी येलो आणि ग्रीन सिलेक्ट करेन, मे बी येलो आणि व्हाईट सिलेक्ट करेन, मे बी येलो आणि रेड ऍक्च्युली इथं झालेला आहे. येलो आणि रेड ऍक्च्युली इथं झालेलं आहे. मग पुन्हा काउंट करणार का नाही करणार? कारण सिलेक्शन मध्ये तुम्ही ऑर्डर इम्पॉर्टंट नसते. तुम्ही येलो आणि रेड घेतला काय किंवा रेड आणि येलो घेतला काय, सिलेक्शन मध्ये ऑर्डर मॅटर करत नाही. परमिटेशन मध्ये मात्र ती मॅटर करत होती. तुम्ही आयटीचा क्लास इथं बसवला आणि बीएमचा क्लास इथं बसवला, दॅट इज द डिफरंट फ्रॉम बीएमचा क्लास इथं बसवला आणि आयटीचा क्लास इथं बसवला. ह्या 2 वेगवेगळ्या अरेंजमेंट आपण तिथं कन्सिडर केल्या होत्या. बट कॉम्बिनेशन मध्ये हे वेगळं वेगळं कन्सिडर करणार आहे का? नाही कन्सिडर करणार. म्हणजे इथं ऑर्डर मॅटर करते. कोण फर्स्ट आहे आणि कोण सेकंड आहे, इथं ऑर्डर मॅटर करत नाही. कुणाला फर्स्ट सिलेक्ट केलं आणि कुणाला सेकंड सिलेक्ट केलं. समजतंय का? शेवटी रेड येलो घेतला काय आणि येलो रेड घेतला काय. जाताना कॉम्बिनेशन मध्ये शेवटी 2 शर्ट कुठले घेतले, तर रेड शर्ट आणि येलो शर्ट. मग अजून दुसरं कॉम्बिनेशन हे झालं, तिसरं हे झालं रेड व्हाईटचं, चौथं येलो आणि ग्रीन झालं, 5वं येलो आणि व्हाईट झालं. अजून एक कॉम्बिनेशन तिथं तयार होतं, कुठलं? ग्रीन आणि व्हाईटचं. हाऊ मेनी डिफरंट वेज 2 shirts selected from that given 6 colors of shirts. 4 colors of shirt. किती डिफरंट वेज झालं सिलेक्शन? 6. सो कॉम्बिनेशन मध्ये हेच 4C2 म्हणून सिलेक्ट करता येतं. कारण कॉम्बिनेशनचा जो स्टँडर्ड फॉर्म्युला आहे एनसीआर, त्याची व्हॅल्यू आहे n फॅक्टोरियल डिवायडेड बाय n मायनस आर फॅक्टोरियल इंटू आर फॅक्टोरियल. n म्हणजे काय? अवेलेबल थिंग्स. आर म्हणजे हाऊ मेनी सिलेक्टेड फ्रॉम दॅट.
मग आता अवेलेबल किती कलरचे शर्ट्स होते? 4. हाऊ मेनी सिलेक्टेड, किती सिलेक्ट करायचे होते? 2. सो 4C2 बाय फॉर्म्युला सांगा, वरच्या फॉर्म्युल्यानं काय येईल? 4 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 4 मायनस 2 2 फॅक्टोरियल इंटू आर फॅक्टोरियल म्हणजे 2 फॅक्टोरियल. मग इथं काय होईल? 4 फॅक्टोरियल एक्सपान्शन 4 इंटू 3 इंटू 2 फॅक्टोरियल, खाली एक 2 फॅक्टोरियल आहे म्हणजे तसंच लिहितो, आणि एक 2 फॅक्टोरियल एक्सपांड करतो. सो हे 2 फॅक्टोरियल गेट कॅन्सल, या 2 ने इथे डिवाइड केलं, बेत्रिक. How many different ways selected? Selection be performed. 6 different ways that selection be performed. आता तुम्ही मला सांगा, which is the exact difference between permutation and combination? मी व्यवहारिक उपयोगातलं परम्युटेशनचं एक उदाहरण तुम्हाला काल सांगितलं होतं, एक्सप्लेन करून दिलं होतं, बाय फॉर्म्युला त्याची व्हॅल्यू 12 एक्सप्लेन केली होती. ऍट द सेम वे आज मी तुम्हाला कॉम्बिनेशनचं एक प्रॉब्लेम व्यवहारातलं सांगितलं, त्याचे किती सिलेक्शन होत आहेत ते पण सांगितले, 6 होत आहेत, आणि बाय फॉर्म्युला सुद्धा त्याचं उत्तर 6 येत आहे हे आपण बघितलं. आता तुम्ही मला सांगा, विच इज द बेसिक डिफरन्स बिटवीन परम्युटेशन and combination. We know that permutation is the arrangement and combination is the selection. But why there are 12 possible ways and there are only 6 possible ways? इथं ऑर्डर मॅटर करते आणि इथं ऑर्डर मॅटर करत नाही. त्यामुळं इथं परम्युटेशन मध्ये नंबर ऑफ वेज वाढतात, नंबर ऑफ वेज तेवढे वाढत नाही. समजलं? सिलेक्शन. आणि मग त्याचा फॉर्म्युला लिहून घ्या एनसीआर चा, एन फॅक्टोरियल डिवायडेड बाय एन मायनस आर फॅक्टोरियल इंटू, इथं फॉर्म्युला चुकला, एन फॅक्टोरियल म्हटलंय तर इथं म्हणा एन फॅक्टोरियल डिवायडेड बाय एन मायनस आर फॅक्टोरियल इंटू आर फॅक्टोरियल इंटू आर फॅक्टोरियल. झालं का? खालचा फॉर्म्युला लिहा. खालचा फॉर्म्युला काय सांगा बरं? CNN इज इक्वल टू 1. कसं काय आलं सांगा बरं? CNN इज इक्वल टू 1 म्हणजे असं म्हणायचंय मला, NCN इज इक्वल टू n फॅक्टोरियल डिवाइड बाय n मायनस n 0 फॅक्टोरियल इंटू r फॅक्टोरियल म्हणजे काय? n फॅक्टोरियल. बरोबर का? सो n फॅक्टोरियल 0 फॅक्टोरियलची व्हॅल्यू काय? n फॅक्टोरियल डिवायडेड बाय 1 इंटू n फॅक्टोरियल. सो काय होईल सांगा आता? n फॅक्टोरियल डिवाइड बाय n फॅक्टोरियल 1. समजलं? सो n फॅक्टोरियल ची व्हॅल्यू काय येते किंवा NCN ची व्हॅल्यू काय येते? 1. आणि त्याचप्रमाणे कोणी सांगेल का मला NC0 ची व्हॅल्यू काय येत असेल? NC0 सपोज माझ्याकडे 4 शर्ट आहेत आणि त्यातला मला एक पण सिलेक्ट नाही करायचा. जर 4 शर्ट आणि 4 मधले 4च्या 4 सिलेक्ट करायचे आहेत, किती वेळेस सिलेक्ट करू शकतो? एकच वेळेस ना. 4च शर्ट आहेत आणि 4चे 4 लागणार आहेत मला. माझ्याकडे चान्स आहे का? म्हणतो तुम्ही म्हणता ना जरा अजून एक 2-3 घेऊया, अजून एक 2-3 घेऊया. ते कशासाठी हे होतं तर असं होतं ना, मग तुम्हाला चान्स नसतो ना निवडायला, म्हणून तुम्ही वाढवता तुमचा शर्ट पॅन्ट वगैरे. बट जर 4च शर्ट असतील आणि मला 4च लागणार असतील तर माझ्याकडे चान्सच नसतो निवडायला. मला जे आहेत ते 4 बॅगेत भरावे लागतील ऍज इट इज. आणि जर माझ्याकडे 4 शर्ट्स आहेत आणि त्यातून मला एक पण नाही घ्यायचा,
किती डिफरंट वेज मी सिलेक्शन करू शकतो? 0 का 1? 1 वेज ना. बघूया आपण काय येते. n फॅक्टोरियल डिवाइड बाय n मायनस 0 फॅक्टोरियल इंटू काय होणार 0 फॅक्टोरियल आणि इंटू काय r फॅक्टोरियल. सो n फॅक्टोरियल डिवाइड बाय n मायनस 0 म्हणजे n फॅक्टोरियल, 0 फॅक्टोरियल म्हणजे 1. सो n फॅक्टोरियल अपॉन n फॅक्टोरियल 1. एक बनणार ना, मी काहीच नाही घेतलं असे एक एक सिलेक्शन होणार ना. कोणतं सिलेक्शन होणार ते? काहीच नाही. तुम्हाला सेट नोटेशन मध्ये माहिती आहे काहीच नाही हा सुद्धा एक सेट असतो, एम्प्टी सेट म्हणतात त्याला. समजलं? सो देअरफॉर इथे एक सिलेक्शन होणार. दोन्ही व्हॅल्यू लिहा. इथे लिहिलंच आहे बघा, NCN आणि NC0 इज इक्वल टू 1. हा आता आपण एक्सप्लेन करून बघितला. हे ऍक्च्युली असं लिहा, हे आता मला दाखवते नव्हतं पीपीटी म्हणून मी तसं दाखवलंय. NC1 इज इक्वल टू NC0 इज इक्वल टू 1. NCN इज इक्वल टू NC0 इज इक्वल टू 1. आणि दुसरा एक ह्यातला आपल्याला रूल एक लागणार आहे. बऱ्याच वेळेला कॉम्बिनेशनचे कॅल्क्युलेशन बरे पडतात म्हणून हा एक दुसरा एक लिहून घेतोय मी इथं. काय बघा, NCR इज इक्वल टू NCN मायनस R. NCR इज इक्वल टू NCN मायनस R. म्हणजे तुम्हाला लक्षात येते का, सपोज 7C2 कशाशी इक्वल असेल, काय म्हणते बघा ते, NCR इज इक्वल टू NCN मायनस R. इथं जर n मायनस R घेतलं तर किती येईल सांगा? 7C5 शी इक्वल असतो. दाखवतो तुम्हाला अजून एक उदाहरण, बट फक्त नंतर वेळी तुम्ही फक्त फॉर्म्युलाच वापरून ठेवा. फॉर्म्युला आपल्याला उपयोगाला येणार आहे. 7C2 काय, 7 फॅक्टोरियल, n मायनस R 2 फॅक्टोरियल, 7 मायनस 2 किती 5 फॅक्टोरियल इंटू R फॅक्टोरियल म्हणजे 2 फॅक्टोरियल. इकडे काय होईल बघा, 7 फॅक्टोरियल, 7 मायनस 5 2 फॅक्टोरियल इंटू 5 फॅक्टोरियल. आहे का हे आणि हे सेम बघा बरं. सो NCR इज इक्वल टू काय असतं, NC. म्हणजे जर तुम्हाला 51C2 दिलं इज इक्वल टू 51C49. कशाच्या बेसिसवर म्हणताय तुम्ही? कारण जर 51 मायनस 2 केलं तर किती येणार आहे 49. देअरफॉर दॅट टू व्हॅल्यूज आर इक्वल. 7C3 कशाशी इक्वल असेल? 7C4 शी इक्वल असतं. त्यामुळे बऱ्याच वेळ कॅल्क्युलेशन मध्ये जर आपण एकदा 7C3 काढला असेल आणि पुढे कुठेतरी 7C4 असेल तर 7C3 ची जी व्हॅल्यू काढली ना ती 7C4 ला सबस्टिट्यूट करायची, परत काढत नाही बसायचं. समजते? हा फॉर्म्युला घेतला सेकंड वाला. ओके. द प्रॉब्लेम, इन हाऊ मेनी वेज क्रिकेट टीम ऑफ 11 प्लेयर्स कॅन बी मेड फ्रॉम 15 प्लेयर्स इफ अ पर्टिक्युलर प्लेयर इज अ नेव्हर चूजर. आता ह्याच्या पुढचं जे आहे ना ती रिस्ट्रिक्शन कंडिशन आहे. आपण पहिल्यांदा इथपर्यंत जे बेसिक स्ट्रक्चर होतं किंवा बेसिक सिलेक्शन होतं त्या बेसिक सिलेक्शनच्या व्हॅल्यू काढूया आणि मग नंतर त्याला आपण जर पर्टिक्युलर केस, जसं काल आपण परमिटेशन पहिल्यांदा बघितलं आणि नंतर रिस्ट्रिक्शन परमिटेशन बघितले, तसं मला पहिल्यांदा सांगा, बेसिकली जर 15 मधनं 11 निवडायचे असते तर काय आला असतो आन्सर? आपलं बाय फॉर्म्युला सांगा. 15 मधनं 11 निवडायचे. n इज इक्वल टू किती 15, r इज इक्वल टू किती 11. सो आन्सर काय आला असतं 15C11. याच्या पुढे सोडवलं असतं काय झालं असतं 15 फॅक्टोरियल डिवाइड बाय 15 मायनस 11 4 फॅक्टोरियल इंटू 11 फॅक्टोरियल. आणि मग हे सोडवताना 15 14 13 12 पुढे काय 11 इथपर्यंत थांबायचं कारण खाली 11 आहे. 4 3 2 1 आणि 11 फॅक्टोरियल. काय काय कॅन्सलेशन होईल 11 फॅक्टोरियल 2 6 आर 12 4 हे तसंच ठेवतो 12, हे 2 दुसरा घालवतो 4 3 12 आणि हे 2 इकडे घालवतो बेस साठी 14. या 3 ला हे 3 गेले. सो 15 साठी 105 गुणुले 13 आणि मग 13 65 हातच्या गेले 6 13 0 0 13 1 13 1365. हे कशाचं आन्सर आलं असतं बेसिक सिलेक्शनचं. कुठलं बेसिक सिलेक्शन? ज्या वेळेला 15 प्लेयर्स आपण एखाद्या ठिकाणी घेऊन जातो, त्यावेळी दौऱ्यावर जातात ना त्यावेळी कितीचा चमू असतो
15 घेऊन जातात आणि त्यातनं 11 निवडायचे असतात. त्यावेळी ते सिलेक्शन किती डिफरंट वेज न करू शकतात? 1, 3, 6, 5. आणि मग आता अ पर्टिक्युलर प्लेअर इज नेव्हर चूजन. म्हणजे एक खेळाडू आहे ना, तो निवडायचाच नाही. सपोज तो इंज्युअर आहे, घेऊन गेलोय आपण, तो तिथे गेला, इंज्युअर झाला. तर आता आपल्याला जे सिलेक्शन करायचंय त्यासाठी एन किती घेणार सांगा बरं? 14. कारण आपल्याला आता 14 समोर खेळाडू जो इंज्युअर आहे तो घेऊच शकत नाही. आणि आपल्याला टीम कितीची निवडायची? 11. मग आपण काय करणार? 14C11 करा कॅल्क्युलेट, काय ते सांगा. 14C11 14 factorial 14 minus 11 3 factorial into 11 factorial. So 14 into 13 into 12 into 11 factorial 3, 2, 1 into 11 factorial. So 14 into 13 दूनी 26 14 into so 13 दूनी 26 so 14 84 चले गेले 8 14 दूनी 28 आणि 8 36 364 येते का बघा? 364 समजलं इकडं? डायरेक्ट सेकंड व्हायचं. समजलंय का? हे मी बेसिक स्ट्रक्चर सांगितलं पाहिजे की बाबा या प्रकारे आपण सिलेक्शन करतो आणि मग रिस्ट्रिक्शन कंडिशन काय दिली? पर्टिक्युलर प्लेअर इज नेव्हर चूजन. आणि जर इतर रिस्ट्रिक्शन असे असतील, इकडे लक्ष द्या, इफ अ पर्टिक्युलर प्लेअर इज ऑलवेज चूजन, म्हणजे एक कॅप्टन आहे, तो कॅप्टन तर नेहमीच घ्यावा लागणार, किंवा विकेट किपर सपोज एकच घेऊन गेलो आपण धावल्यावर, तर तो तर घ्यावाच लागणार. सो तो सिलेक्टच करायला लागणार, त्यासाठी ऑप्शनच नाहीये. मग हे सिलेक्शन किती डिफरंट वेज न करू शकतो आपण? एन इज इक्वल टू किती सिलेक्ट असणार आपल्या पुढं? एक सिलेक्ट केला आपण ऑलरेडी, त्याला बाजूला टाकला 14. आणि किती करायचे सिलेक्ट आता? 10. एक सिलेक्ट केला तो बाजूला राहिला. आता आपण तो विकेट किपर बाजूला घेतला, ठेवला बाजूला. आता आपल्याला किती निवडायला लागणार आहेत? 10. समोर आपल्याकडे किती आहेत? 14. आणि मग ते आन्सर काय आलं असतं? 14C10. दोघांमध्ये एक मायनस, कारण एक सिलेक्शन करायचा होता, तो ऑलरेडी सिलेक्ट केलेला आहे आपण, त्यामुळे अवेलेबल 14 राहिले आणि आता 11च्या ऐवजी 10 सिलेक्ट करायला लागले. आणि तेच जर नेव्हर चूजन असतं तर तो इंज्युअर आहे, तो घेऊ शकत नाही, हे कंडिशन आहे. त्यामुळे आता आपल्याला 11 सिलेक्ट करायचे आणि उरलेला 14 मधनं, म्हणून 14C. हे जे बोलतोय ना मी शब्द, ते जर व्यवस्थित समजले तर तुम्हाला प्रॉब्लेम सुटेल बरं का. कारण तुमचा खेळ तुमच्या फॉर्म्युल्यावर नाहीये, तुमच्या कॅल्क्युलेशनवर नाहीये. तुमचा जो प्रश्न आहे ना ते मांडायचं कसं आणि त्यासाठी एन किती घ्यायचं आणि आर किती घ्यायचं ह्याच्यावर आहे. इन हाऊ मेनी वेज कॅन अ कमिटी ऑफ 4 people बी चूजन ऑफ 8 people? सोडवा, सोपा आहे. हाऊ मेनी वेज कॅन अ कमिटी ऑफ 4 people बी चूज आउट ऑफ द 8 people? प्रश्न लिहित बसू नका, डायरेक्ट त्याचं एक्सप्लेनेशन लिहा. प्रश्न नंतर मी तुम्हाला त्या पीपीटी स्वरूपात मिळेल. काय वाटतं तुम्हाला सोडवण्यासाठी तेवढंच लिहा. B 8C4 8 factorial divided by 8 minus 4 4 factorial into 4 factorial. So 8 into 7 into 6 into 4 factorial divided by 4 5 factorial. So 5 पण येणार आणि मग 4 factorial येणार. Divided by 4 into 3 into 2 into 1 into 4 factorial. So 4 factorial get cancel आणि मग 3 दुने 6, 2 ला 2 गेले,
4 दुने 8, 7 दुने 14, 14 पंचे 70, so 70. A committee of 5 members is to be formed, selecting out of the 4 men and 5 women. In how many ways, in how many different ways, committee can be performed? Committee can be formed if should have 2 men and 3 women. याच्या पुढे जी आहे ना ती रिस्ट्रिक्शन आहे. याच्या पुढे इथपर्यंत जे होतं ना ते बेसिक होतं, त्याच्यावर आपण काढू शकलो असतो. बट त्याच्यामध्ये काय काढू शकलो असतो? अवेलेबल किती आहेत? 9. त्यातनं किती करायचे नंबर सिलेक्ट होते, किती मेंबर सिलेक्ट होते? 9C5. हे बेसिक होतं. ऍक्च्युअल टोटल पॉसिबिलिटी जर बघायच्या असतील ना, टोटल पॉसिबल वेज जर शोधायचे असतील तर 9C5 होतं. हे आपण शोधू शकलो असतो. 9 फॅक्टोरियल, 9 - 5, 4 फॅक्टोरियल इंटू 5 फॅक्टोरियल. बट आता ते नाही विचारलं, त्यामुळे त्याच्या पुढे डिटेल्स मध्ये मी जात नाही त्याच्या कॅल्क्युलेशन मध्ये. आता काय विचारलंय? हाऊ मेनी डिफरंट वेज कमिटी कॅन बी फॉर्म इफ इट शुड हॅव 2 मेन 3 वुमेन. रिस्ट्रिक्शन दिले, 2 माणसं सिलेक्ट झाली पाहिजे त्याच्यामध्ये. किती मधनं? किती माणसं आहेत? 4. सो 4C2. आणि इथं फंडामेंटल रूल ऑफ मल्टिप्लिकेशन वापरावा लागतो. कधी? जर मध्ये एन असेल तर. 2 मॅन अँड 3 वुमन. 3 वुमन कशातनं सिलेक्ट करणार? 5 मधनं. सो 5C2. आता 4C2 सोडवताना कसं येईल सांगा बरं? 4C2 इंटू 5C2 म्हणतोय मी. 4C2 ची मागे सोडवायच्या पुढे 4C2 ची कॅल्क्युलेट करा. 5C3 येणार कारण 3 वुमन आपल्याला हवेत. सो 5C3. सो 4C2 इंटू 5C3 बघा किती आहे. आता थोडंसं कॉम्बिनेशनचं कॅल्क्युलेशन फास्ट करायचं बरं का, कारण सुरुवातीला आपण तेच घेतले किंवा मी फॅक्टोरियलची कन्सेप्ट सांगतानाच ते खूप एक्सप्लेन केलेलं आहे. 4 फॅक्टोरियल डिवाइडेड बाय 4 - 2 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. आणि 5C3 ला 5 फॅक्टोरियल डिवाइडेड 5 - 3 2 फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल. आणि इथं 4 त्रिक 12 येईल मला वाटतं. ह्याचं 12 डिवाइड बाय 2 6 येईल ह्याची व्हॅल्यू. तुम्ही कॅल्क्युलेट करा आणि ह्याची व्हॅल्यू 5 × 20 10 येणार. सो 6 इंटू 10 60 येणार. सो डी ऑप्शन त्याचा आन्सर आहे. 60 येते का? इकडे बी येते का 60? पहिल्याच येते का बघ. 4 फॅक्टोरियल डिवाइड बाय 2. ते नंतर कॅल्क्युलेशन घरी करा. डायरेक्ट ते त्याचं आन्सर 6 लिहून घ्या. ते नंतर तुम्ही ह्याच्यावर तुम्ही जास्त सराव करा तर तुमचे आन्सर्स खालचे येतील बरं का. आणि ह्याचं सुद्धा आन्सर 10 येते का बघा. आणि मग दोघांचा प्रोडक्ट जो आहे तो 60 येणार आहे. इन हाऊ मेनी वेज कॅन अ ग्रुप ऑफ 5 मेन अँड 2 वुमन बी मेड आउट ऑफ टोटल ऑफ 7 मेन अँड 3 वुमन. तुम्ही सांगा बरं पहिली स्टेप काय असेल? 7C5 इंटू 3C2 सोडवा. 7C5 इंटू 3C2. आता समजले का 7C5 कुठून आलं? ट्वेंटी 21 इंटू 3 येईल फक्त. 63 येईल. जो 7C5 21 आलाय का? लक्षात घ्या. 42/2 डिनॉमिनेटर 2 असेल की. 7 इंटू 6 इंटू 5 फॅक्टोरियल. ओके. सो ते 21 येईल आणि हे 3 येईल. सो आन्सर किती येईल? 63. A committee of झाले सगळ्या 63 आले ना. A committee of 5 members is to be formed out of the 3 trainee, 4 professor and 6 research associate. In how many different ways can this be done if the committee should have 2 trainee and 3 research associate? इथपर्यंत काय आहे? बेसिक सिलेक्शन आहे. आणि त्याच्या पुढचं काय आहे? कंडिशनल सिलेक्शन आहे. आता मी तुम्हाला सांगतो ज्यावेळी प्रोबॅबिलिटी विचारलेली असते ना
ज्यावेळी प्रोबॅबिलिटी विचारलेली असते ना, तुम्हाला यावेळी दोन्ही व्हॅल्यू काढायला लागतात. बेसिक कॉम्बिनेशन पण काढायला लागतं, बेसिक पद्धतीने किती कॉम्बिनेशन होऊ शकतात आणि रिस्ट्रिक्शन कंडिशन किती कॉम्बिनेशन होऊ शकतात. आणि तुम्हाला प्रोबॅबिलिटी काढताना हे रिस्ट्रिक्शनचं वर ठेवायचं असतं, किती कॉम्बिनेशन आले ते, म्हणजे किती पॉसिबल वेज आले ते, आणि बेसिक चाललेलं असतं ते डिनॉमिनेटर ठेवायचं, त्याला आपण सॅम्पल स्पेस म्हणतो. आणि त्या दोघांचं भागाकार म्हणजे प्रोबॅबिलिटी असते. बट आता आपण अजून कॉम्बिनेशन मध्ये, त्यामुळे फक्त हीच व्हॅल्यू काढायची गरज आहे आपल्याला. इन हाऊ मेनी डिफरंट वेज कॅन इट बी डन, कमिटी शुड हॅव 2 ट्रेनी अँड 3 रिसर्च असोसिएट. 2 ट्रेनी किती कशामधनं घेणार आहे? 3 ट्रेनी मधनं. सो 3C2 आणि 3 रिसर्च असोसिएट कुठं कशामध्ये घेणार? सोडवा मग. 6C3. 3C2 into 6C3. 3C2 into 6C3. साठ येते का बघा. पहिल्याची व्हॅल्यू 3 येईल आणि याची व्हॅल्यू 20 येईल. सो 20 3 60. आणि जर मला तुम्हाला बेसिक कॉम्बिनेशन करायचं तर काय आलं असतं सांगा बरं, फक्त सांगा, म्हणजे जनरल काय आलं असतं सांगा बरं. बेसिक सिलेक्शन किती डिफरंट वेज न करू शकला असता? 13C5. टोटल वेज किती होते? 3 ट्रेनी, 4 प्रोफेसर, 6 रिसर्च असोसिएट, अशी त्याची बेरीज झाली असते 13. आणि त्यातनं 5 कमिटी मेंबर्स निवडायचे होते. 13C5. समजलं का? आता ऑर कंडिशन, मगाशी कुठली कंडिशन बघितली आपण? अँड ची बघितली. अँडच्या वेळी काय केलं? मल्टिप्लिकेशन. ऑरच्या वेळी काय करायचं? ऍडिशन. ऑरच्या वेळी काय करायचं? ऍडिशन. आणि ऑरची कंडिशन कशी तयार होते? तर असे शब्द वापरले का नाही, ऍटलिस्ट किंवा ऍटमोस्ट. मी जर म्हटलं ऍटलिस्ट 2 मुलं असतील तरच मी शिकवेन, ऍटलिस्ट 2 मुलं जर वर्गात प्रेझेंट असतील तरच मी शिकवेन. 4 मुलं असल्यावर मी शिकवेन का नाही शिकवणार? 3 मुलं असल्यावर शिकवणार का नाही शिकवणार? 2 मुलं असल्यावर शिकवणार का नाही शिकवणार? शिकवणार. फक्त मी कधी शिकवणार नाही? 1 असेल त्यावेळेला, किंवा 1 पण नसेल त्यावेळेला. मग त्याच्या वरच्या, जर ऍटलिस्ट 2 म्हटलं तर 2च्या वरचे जेवढे नंबर्स असतील त्या सगळ्याला ते पॉसिबल असतं. पण 2च्या खालचा नंबर आला तर ते पॉसिबल नाही. आणि ऍटमोस्ट जर मी म्हटलं ऍटमोस्ट 20 विद्यार्थी मला वर्गात पाहिजेत, ऍटमोस्ट 20 पाहिजेत, तर 18 असलेला तर मी शिकवण म्हणजे चालेल मला, 10 असेल तरी चालेल, 5 असेल तरी चालेल, 2 असतील तरी चालेल. बट 22 झाले तर मला चालणार आहे, कारण मला किती पाहिजे? जास्तीत जास्त 20. समजतंय का? या प्रकारे ऍटमोस्ट हा शब्द वापरतात. मग काय आहे प्रॉब्लेम बघा. A committee of 5 members is to be formed out of the 3 trainee, 4 professor and 6 research associate. A basic. In how many different ways can it be done if the committee should have 4 professor and 1 research associate, or all 3 trainee and 2 professor? Actually Atleast Atmost उदाहरण नाहीये, हे मागाच्या ह्याच्यातच उदाहरण आहे. तर हे ऍटलिस्ट आणि ऍटमोस्टचा नाही विचार करता मला सांगा, 4 प्रोफेसर आणि 1 रिसर्च असोसिएट कसं सोडवणार? 4 प्रोफेसर आणि 1 रिसर्च असोसिएट कसे सोडवणार? 4 प्रोफेसर किती आहेत? 4 आहेत. सो 4C4 आणि 1 रिसर्च असोसिएट किती आहेत? रिसर्च असोसिएट किती आहेत? 6 आहेत. सो 6C1. आणि इथं जे ऑर म्हटलंय ना, बरोबर आहे, ह्याच टाईप मधला आहे, फक्त ऑर साठी, ऍटलिस्ट ऍटमोस्ट साठी नाहीये, बट ऑर साठी हे उदाहरण आहे. ऑरच्या वेळी काय करायचं म्हटलं मी तुम्हाला आताच, प्लस ऑर ऑल 3 ट्रेनी. ऑल 3 ट्रेनी म्हणजे 3C3, कारण ट्रेनी 3 आहेत.
सो 3C3 आणि 2 प्रोफेसर, प्रोफेसर किती आहेत 4, सो 4C2. मगाशी मी तुम्हाला सांगितलंय 4C4 ची व्हॅल्यू किती येईल 1 आणि 6C1 ची व्हॅल्यू किती येईल. मगाशी NC1 ची व्हॅल्यू काय सांगितली बघा बरं, का नाही सांगितली NC1 ची, सांगितली असेल रे. NC0 सांगितलं, NC1 नाही सांगितलं का. NC1 इज इक्वल टू N, त्यामुळे इथं 6C1 ची व्हॅल्यू काय येणार 6 प्लस 3C3 ची 1 आणि 4C2 ची व्हॅल्यू नंतर सोडवून बघा 6 येईल. सो 6 प्लस 6, हाऊ मेनी डिफरंट वेज that selection be performed, 12 different ways. चुकून आलंय ते, बट आन्सर इथे काय येणार आहे 12 च येणार आहे. परत एक्सप्लेन करतो. हा ऑर चा टाइप आपल्याला घ्यायचा आहे. ऑर याचा अर्थ हे किंवा हे, ऑर याचा अर्थ हे किंवा हे. मग एक तर तुमचं सिलेक्शन 4 प्रोफेसर अँड 1 रिसर्च असोसिएट असं असावं, किंवा तुमचं सिलेक्शन ऑल 3 ट्रेनीज आणि 2 प्रोफेसर असं असावं. हे किंवा हे चालू शकतं. अशा केसमध्ये तुम्ही त्या येणाऱ्या कंडिशनची काय करायची, ऍडिशन करायची. आणि ही पण कंडिशन पाहिजे आणि ही पण कंडिशन पाहिजे असं ज्यावेळी असतं त्यावेळी मध्ये अँड वापरतात. मग त्यावेळी तुम्हाला काय घ्यावं लागतं, मल्टिप्लिकेशन. मगाशी होतं बघा 3 मेन अँड 5. मग 3 मेन पहिल्यांदा सिलेक्ट केले होते आपण, किंवा इथं सुद्धा 2 ट्रेनी, पहिल्यांदा 2 ट्रेनी सिलेक्ट केले या 3 ट्रेनीतनं 3C2 अँड आलं बघा इथं. हे अँड आलं तर हे मल्टिप्लिकेशन, आणि 3 रिसर्च असोसिएट 6 मधनं घेतले 6C3, त्यामुळे इथं अँडच्या वेळी मल्टिप्लिकेशन. आणि आता आपण ऑर घेतो, ते ऑरचं इथं प्लस आलं. ह्या कंडिशन साठी काय करायला लागेल सांगा, 3 ट्रेनी फ्रॉम 3 ट्रेनी 3C3, 2 प्रोफेसर फ्रॉम 4 प्रोफेसर 4C2. बाकी हे सगळं कॅल्क्युलेशन आहे. 4C4 ची व्हॅल्यू 1, 6C1 ची 6, 3C3 ची 1 आणि 4C2 ची 6. सो 6 into 1 6, 1 into 6 6, दोघांचे ऍडिशन किती येईल 12. समजलंय का. इथं आन्सर नंतर करेक्शन करतो. काय म्हणलंय बघा, a committee of 5 members is to be formed by the selecting out of the 4 men and 5 women. In how many different ways the committee can be formed if it should have at least 1 man. At least 1 man. सिलेक्शन कितीचं करायचंय तुम्हाला, किती माणसांचं सिलेक्शन करायचंय, 5 मेंबर्सचं. 5 मेंबरचं सिलेक्शन करायचं. अवेबिलिटी कोण कोण आहे तुमच्याकडं, 4 माणसं आणि 5 स्त्रिया. कंडिशन काय आहे, ऍटलिस्ट 1 मॅन. आता आपण केसेस काय काय होतील घेऊया. 1 माणूस 4 स्त्रिया घेता येईल, 2 मॅन 2 वुमन घेता येईल, 1 मॅन अँड 4 वुमन, 2 मॅन अँड 2 वुमन, 3 मॅन काय 2 मॅन अँड 3 वुमन, बरोबर. 3 मॅन अँड 2 वुमन आणि 4 मॅन अँड 1 वुमन. इथं 5 मॅन घेता येईल का, कारण अवेलेबल आहेत का 5 नाहीयेत, त्यामुळे एवढ्या कंडिशन येतील. केस 1 चं सिलेक्शन सांगा काय असेल. केस 1 चं मॅन किती आहेत 4, 4C1, 4 वुमन फ्रॉम 5C4. पुढे काय करू, केस 1 आणि केस 2 मध्ये काय असणार, ऍडिशन, मल्टिप्लिकेशन, सबट्रॅक्शन, ऍडिशन. कारण एक तर केस 1 फॉलो होईल किंवा केस 2 फॉलो होईल. मग केस ऑर आलं, दॅट ऑर दॅट. 2 मॅन फ्रॉम द 4C2, 3 वुमन फ्रॉम द 5 वुमन, सो 5C3. केस 3 साठी काय येईल सांगा बरं, 3 men from the 4, so 4C3 into 2 women from the 5C2 plus fourth केस काय होईल सांगा, 4C4 into 5C1. हे पहिला काय होतं 4C1. 4C1 ची व्हॅल्यू 4 येईल, 5C4 ची पण व्हॅल्यू ती
तीच येते. 5C4 ची व्हॅल्यू 5C1 एवढी होते. का 5C4 ची व्हॅल्यू 5C1 एवढी काय ते सांगतो म्हणतोय मी. मगाशी नाही का एक फॉर्म्युला दाखवला NCR इज इक्वल टू NC N मायनस R. मग इथं 5 मधनं 4 वजा केला किती येतं? एकच येतं. त्यामुळे दोघांची किंमत सेम असणार. मग 5C1 ची व्हॅल्यू काय असणार? 5 प्लस 4C2 ची व्हॅल्यू 4×12 6 येणार आहे. आणि 5C3 ची व्हॅल्यू 5C2 एवढीच असणार. 5C3 ची व्हॅल्यू पुन्हा एवढी असणार 5C2 एवढी. बरोबर ना? कारण 3 आणि 2 ची बेरीज किती? मी काही शॉर्टकट सांगतो ते समजून घ्या बरं का. मी सांगतोय ते 5C3 ची व्हॅल्यू किती पुन्हा एवढी असणार आहे 5C2 एवढीच. आणि ज्यावेळी 5C इथं ज्यावेळी 2 असतो ना त्यावेळी कसं शोधायचं बघा. 4C2 आहे ना, मी काय करतोय 4 आणि 4 च्या पुढची संख्या म्हणजे अलीकडची संख्या काय 3 या दोघांचा गुणाकार करून 2 ने डिवाइड करतोय. 4×12 डिवाइड बाय 2 किती येणार आहे 6. तसं घेतलंय. तसं मला 5C2 ची व्हॅल्यू सांगा बरं. 5×4 डिवाइड बाय 2 5×4 20 डिवाइड बाय 2 किती येणार आहे 10. पुढं 4C3 ची व्हॅल्यू काय असणार 4C1 एवढीच असणार. 4C1 ची व्हॅल्यू किती 4. 5C2 ची व्हॅल्यू आता सांगितली 5×20 तर डिवाइड बाय 2 केलं 10 प्लस 4C4 ची व्हॅल्यू 1 आणि 5C1 ची 5. 4×20 6×10 60 4×10 40 आणि 5 60×40 100 120 125 120. 5C3 ला 5C2 मध्ये कन्वर्ट करायचं. आता तू म्हणजे 10C3 असेल तर 10C3 असेल तर 10×9×8 करायचं. 3 वेळा एक्सपांड करायचं आणि डिनॉमिनेटरला 3×2×1 करायचं. आता ऍक्च्युअली मी 5C2 ला काय करतोय 5×4 करतोय आणि डिनॉमिनेटरला 2×1 करतोय. तर 2×1 चे मी 2च म्हणतोय तुम्हाला. तसं तुम्हाला 10C3 असेल तर 10×9×8 डिवाइडेड बाय 3×2×1 च्या ऐवजी तुम्ही 6 जर म्हटला शॉर्टकट मध्ये तरी सुद्धा चालू शकतो. समजलं सगळ्यांना? या प्रकारे तुम्हाला काही जे कॅल्क्युलेशन असतील ते जर मूल्य हिंदी झाले असे मोठे तर ते सिम्प्लिफाय करता यायला हवे. A group of 4 is to be formed from 8 men and 6 women in a such a way that the group must have at least 1 woman. मला पहिल्यांदा केसेस सांगा काय असणार आहेत. at least 1 woman म्हटलेलं आहे. at least 1 woman. अवेलेबल कोण कोण आहेत 8 मॅन अँड 6 वुमन. सिलेक्शन किती करायचे तर 4. सिलेक्शन ऑफ 4. सांगा पहिली केस काय होईल ऍटलिस्ट 1 वुमन पाहिजे म्हणजे 1 वुमन अँड 3 मेन. दुसरी केस काय मी तो वरच येतो म्हणजे डायरेक्ट सोडवता येईल. 1 वुमन अँड 3 मेन. दुसरी केस काय असेल बोला पटापट 2 वुमन आणि 2 मेन. 2 वुमन आणि 2 मेन. तिसरी केस काय असेल 3 वुमन अँड 1 मेन. आणि चौथी केस काय असेल 4 वुमन असेल ना. वुमन किती आहेत 6 आहेत ना चालतील. सो चौथी केस काय असेल 4 वुमन. 4च्या 4 वुमन आल्या. मग पहिल्या केस मध्ये सांगा 1 वुमन 3 मेन. बोला काय करणार सिलेक्शन 1 वुमन 3 मेन. 1 वुमन फ्रॉम 6C1 इंटू 3 मेन 8C3. ऑरच्या ठिकाणी काय करू प्लस 2 वुमन 6C2 2 मेन 8C2 प्लस 3 वुमन 6C3 आणि 1 मॅन 8C1 प्लस 4 वुमन 6C4. आता मला सांगा शॉर्टकट मध्ये 6C1 किती येईल 6. 8C3 किती येईल आता हे काढायला लागेल बरं का. 8 गुणिले बाजूला करायला लागेल 8 गुणिले 7 गुणिले 6 आणि डिनॉमिनेटरला 3×2×1 म्हणजे 6 येणार आहे. 6ला 6 जाईल 8 7 56 प्लस 6C2 ची व्हॅल्यू किती आहे शॉर्टकट मध्ये सांगा 6×5 डिवाइड बाय 2 15. 8C2 ची 8 7 56 डिवाइड बाय 2 28 प्लस 6C3 ची बाजूला काढून बघा काय येते
63 पण सोपी होईल काढताना, काय अवघड नाही होणार. 654 आणि डिवाइड बाय 3 फॅक्टोरियल म्हणजे इथं खाली 6 येणार, ते 6 ला 6 जाईल, 5 8C1 ची व्हॅल्यू किती येईल? 8 प्लस 64 ची व्हॅल्यू म्हणजे काय असणार? 62 असणार आहे. आणि 62 किती असणार? 6 भागिले 2 म्हणजे 15. सो 6 इंटू 56, 6 36, अच्छाला गेले 3, 6 30 आणि 3 336 प्लस 15 गुणिले 28, 15 8 120, अच्छाला गेले 12, 15 दुने 30 आणि 12 42 प्लस 20 8 160 प्लस 15, सो 420 160 580 580 आणि 336 580 336 आणि 15 6 5 11 अच्छा गेला 1 1 8 9 9 3 12 आणि 13 अच्छा गेला 1 1 5 6 3 9 किती येणार आहे? 931. समजलंय का? याच्यामध्ये पहिली गोष्ट असणार आहे त्या केसेस फाइंड आउट करणे, दुसरी गोष्ट असणार आहे ते सिलेक्शन फॉर्म करणे. पहिल्यांदा काय? त्या केसेस क्रिएट करणं. इथं किती केसेस होत्या? 4 केस होत्या. त्या 4 केस व्यवस्थित क्रिएट करता आल्या पाहिजे. त्याच्यानंतर सिलेक्शनचं व्यवस्थित आलं पाहिजे आणि मग हे सगळं कॅल्क्युलेशन व्यवस्थित आल्यानंतर तुमचं फायनल आन्सर क्लिअर होणार. तोपर्यंत नाही. समजलंय का? येणार लिहून का पुढे जाऊ दे. ठीक, आता तुम्ही सोडवायचंय. अ ग्रुप ऑफ 7 मेन and 6 women, 5 persons are to be selected to form a committee so that at least 3 men. सोडवा. at least 3 men. कंडिशन काय आहे? at least 3 men. अवेलेबल कोण आहे? तर 7 men and 6 women. आणि सिलेक्शन करायचंय 5 persons. बघूया. आता केस 1, केस 2, केस 3 सगळं तुम्हीच करा आणि मला सांगा. बोला. पहिली केस काय आली? 3 men 2 men. दुसरी केस काय आली? 4 men and 1 woman. आणि तिसरी केस काय आली? 5 men no woman. सो ह्या केसेस ज्या आहेत त्या ऑर मध्ये आहेत. देअरफॉर आता या पुढे सोडवा. 3 men काय होतं तुझ्या? 3 men and 2 women 7C3. पुढे काय आलं तुझ्या? 6A2. बरोबर. पुढचं सांग बरं. बरोबर बरोबर करेक्ट. सोडवा. फाइव 6C2 कॅल्क्युलेशन केलं 15 आहे. 7C4 आणि 7C3 असणार आहे. आता इथं 7C3 काढल्यानंतर परत 7C4 काढत बसू नका. तुम्हाला सांगितलंय 7C4 कशाची इक्वल असणार? 7C3 शी. 7C3 शी बरोबर ना? 7C4 कशाची इक्वल असणार? 7C3 शी. आणि 7C3 तुम्ही काढला समजा 35 आलाय का बघा बरं जरा. सुशील किती आला? 7C3. ओके, मग ते 7C4 ला पण 35च घ्या. केसेस कशा? तेच ना मी आता सांगितलं ना, ही एक केसेस होऊ शकते. म्हणजे 3 माणसं आणि 2 स्त्रिया घेऊ शकतो आपण. आपल्याला 5 सिलेक्ट करायचे होते, तर आपण कसे घेतले? 3 माणसं घेऊया आणि 2 स्त्रिया. मग आता 3 पासून का सुरुवात केली? कारण ऍटलीस्ट 3 तरी लागणार. 3 पेक्षा कमी माणसं चालतील का? नाही. त्यामुळे 2 मेन नाही घेऊ शकत, पण 3 मेन तर घेऊ शकतो. 3 च्या वरचे घेऊ शकतो का? ऍटलीस्ट 3 म्हणल्यानंतर 3 च्या वरचे घेऊ शकतो का? घेऊ शकतो. मग पहिल्यांदा 3 मेन आणि 2 मेन घेतलं, त्याच्यावरचे मग 4 मेन आणि 1 वुमन घेतलं, आणि त्याच्यावरचं 5 मेन तिथं 0 वुमन घ्यावं लागेल. असं होऊ शकतं का? 6 मेन घेता येतील का?
नाही घेता येणार, कारण 6 मेन अवेलेबलच नाहीयेत. 6 मेन अवेलेबल नाही, 6 मेन अवेलेबल आहेत, पण 6चं सिलेक्शन करायचंय का? सिलेक्शन कितीचं करायचंय? 5. 7C 7 into 6 into 5 divided by 3 into 2 into 1. 3 पर्यंत एक्सपांड करायचं. मी शॉर्टकट मारतोय आता 7C3 चा. नाही तर मग असं सोडवावं लागेल. 7 फॅक्टोरियल डिवाइडेड बाय 7 मायनस 3 4 फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल आणि मग 7 इंटू 6 इंटू 5 इंटू 4 फॅक्टोरियल डिवाइडेड बाय 4 फॅक्टोरियल इंटू 3 फॅक्टोरियल म्हणजे 6. सो हे गेट कॅन्सल. हे 6 ला 6 गेलं, 7 5 35. 1 plus 5 6, 2 plus 1 3 plus 2 5 आणि 5 plus 2 7. सो एवढं येतं का बघा? 756. झालं? समजलं का? समजलं का? 564 चुकून आला असणार आन्सर. 756 बरोबर. कुणाचं वेगळं काय आलं का? 564 वगैरे? 764 बरोबर. इथे एक मला करेक्शन करायचंय. एक लक्ष द्या. आता हे तुम्ही घरी सोडवू शकता, फक्त मला सांगा. तर प्रत्येक उदाहरण आपण इथे सोडवण्यापेक्षा काही गोष्टी तुम्हाला अनालिसिस करून घरी सोडवता येत असेल तर तिथं वेळ तुम्ही घालू शकता. अ बॉक्स कंटेन 2 व्हाईट 3 ब्लॅक अँड 4 रेड बॉल्स. आता 3 वेगवेगळे कलर. मगाशी फक्त मेन आणि वुमन 2च व्हेरिएबल होते. आता 3 व्हेरिएबल इथे तयार झाले. कोणकोणते? व्हाईट, ब्लॅक अँड रेड. In how many ways can 3 balls be drawn from the box if at least one black ball is to be included in the draw? ड्रॉ किती करणार आहे तुम्ही? तर बॉक्स मधनं 3 काढणार आहे आणि त्याच्यामध्ये काय पाहिजे? ऍटलिस्ट 1 ब्लॅक. मग ऍटलिस्ट 1 ब्लॅक आणि अदर 2 असणार. 1 ब्लॅक आणि अदर 2 म्हणजे कोणते? अदर 2 म्हणजे व्हाईट आणि ब्लॅक. हे मी कंसात लिहितो बरं का. व्हाईट आणि रेड. ही एक केस झाली, कारण इथे ऍटलिस्ट म्हणलं होतं. दुसरी केस काय असेल सांगा? 2 ब्लॅक आणि 1 ऑदरचे किती असणार आहेत? 1. ऑदर म्हणजे कुठले? व्हाईट आणि रेड. आणि तिसरी केस काय असणार आहे? तिन्ही पण ब्लॅक. ऑल 3 आर ब्लॅक. मग याच्या पुढे तुम्हाला करता येईल का सांगायला पाहिजे? 1 ब्लॅक फ्रॉम 3 ब्लॅक म्हणजे काय असणार सांगा? 3C1 इंटू ऑदर 2. ऑदर मधनं 2 मध्ये म्हणजे व्हाईटचे 2 आणि रेडचे किती? 4. म्हणजे या 6 मधनं 2 निवडायचे. प्लस दुसरी केस काय होईल सांगा? 3C2 आणि 1 ऑदर म्हणजे 6C1. आणि तिसरी केस आहे 3 ब्लॅक म्हणजे 3C3. याचा आन्सर तर 1 येणार. याचं 3C1 चं 3, 6C2 चं किती बोला शॉर्टकट मध्ये? 15. 6 पंचा 30 भागिले 2 15. प्लस 3C2 ची व्हॅल्यू 3 येणार आणि 6C1 ची व्हॅल्यू 6 येणार. या 3C3 ची व्हॅल्यू 1 येणार. सो 15 त्रिक 45, 6 त्रिक 18 प्लस 1. 45 आणि 18 63 आणि हा एक 64. 64. या प्रकारे सगळ्यात महत्वाचं काय आहे तर त्या कंडिशन अप्लाय करता आल्या पाहिजे. तर कुठली कंडिशन होती? ऍटलिस्ट 1 ब्लॅक ही कंडिशन अप्लाय केली.
ह्या कंडिशन जर अप्लाय करता आल्या ना तर मग पुढचं काय एवढं अवघड नाही. हे नंतर नंतर हातात बसते हे कॅल्क्युलेशन, ते काय जास्त पुढे जात नाही. शेवटचा प्रॉब्लेम आहे, मला शेवटचा नसेल हा, सेकंड लास्ट असेल याच्यात. पीपीटी मला एकदा फक्त चेक करू दे कुठला आहे. पीपीटी मला लास्ट वन थर्ड नंबर प्रॉब्लेम आहे. A committee of 5 members is to be, काय दिलंय बघा प्रॉब्लेम व्यवस्थित बघा. A committee of 5 members is to be formed out of the 3 trainee, 4 professor. झालंय मला वाटतंय ना, झालं ना मागाशी नाही का. हाऊ मेनी डिफरंट वेज कॅन इट डन. 3 ट्रेनी आणि 2 प्रोफेसर घेतले की मागाशी, आणि खालच्या केस मध्ये 2 ट्रेनी आणि 3 रिसर्च असोसिएट. हे तुम्ही होमवर्क मध्ये करू शकता मला वाटते. सो हे होमवर्क. In how many different ways can it be done? 10 men and 8 women, out of the which 5 men are teachers, 3 men doctors, 2 businessmen. Among the women, 3 are teachers, 2 are doctors, 2 researchers and 1 social worker. आता हे थोडंसं डिफिकल्ट होणार आहे कारण याच्यामध्ये व्हेरिएबल्सला परत डिवायडेशन केलं. म्हणजे पहिल्यांदा मेन आणि वुमन व्हेरिएबल्स होते आणि परत मेन मध्ये त्याला काय केलं, बायफर्गेट केलं. काय म्हणले बघा, अ कमिटी ऑफ 5 इन विच 3 मेन आणि 2 वुमन. हे सोपं आहे. 3 मेन कुठून निवडणार, 10 मधनं. 10C3 इंटू, सोडवा बरं, 10C3 इंटू 8C2 बाजूला करून बघा. 10C3 इंटू 8C2. ची व्हॅल्यू 10, 9, 8, 90 ला 15 डिवाइड 6 डिवाइड केलं 15 येईल, 15 120 येईल, 120. आणि 8C2 ची व्हॅल्यू पण काढून बघा, 28, 28 0 0 आणि 28 2 56 नंतर गेले 5, 28 1 28 5 33, 33 60 येते का, 33 60. 10C3 ची व्हॅल्यू 120 येते का बघा, आणि 8C2 ची व्हॅल्यू 28 येते का बघा. आणि मग ते गुणाकार 33 60 म्हणजे पहिला ऑप्शन येईल मे बी, कदाचित आन्सर. सो फर्स्ट ऑप्शन इज करेक्ट. पहिला सोपा होता. दुसरं पण सोपं आहे. काय म्हणले बघा, अ कमिटी ऑफ 4 इन विच ऍटलिस्ट 2 वुमन आर देअर. मग काय करणार, ऍटलिस्ट 2 वुमन आर देअर. मग ऍटलिस्ट 2 वुमन आणि 4 मध्ये 2 वुमन पाहिजेत. म्हणजे पहिली कंडिशन काय होईल, 2 मॅन, 2 मॅन अँड 2 वुमन. दुसरी कंडिशन काय होईल, 1 मॅन अँड 3 वुमन. आणि तिसरी कंडिशन काय होईल, 4 वुमन. ह्यात तुम्ही करू शकता आन्सर नंतर. 2 मॅन अँड 2 वुमन, त्यानंतर 1 मॅन अँड 3 वुमन आणि ऑल 4 आर वुमन. हे करता नंतर काय अवघड नाही, कारण हे सिलेक्शन कुठून करायचंय, ह्या 10 मेन आणि 8 वुमन मधनच करायचंय. अजून त्यांनी तिसरा व्हेरिएबल ते त्यांच्या वर्किंग अजून त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं नाही. हे तर आपण बरंच सोडवलंय मागाच्या प्रश्न. आता तिसरं, 2 मेन टीचर, 2 वुमन टीचर अँड 1 डॉक्टर. नाही, ऍटलिस्ट शब्द कुठं नाहीये. 2 मेन टीचर, 2 वुमन टीचर अँड 1 डॉक्टर. मला सांगा 1 डॉक्टर काय, मेल का फेमेल काय सांगितलं नाहीये. 1 डॉक्टर म्हणलं, ठीक आहे. 2 मेन टीचर, 2 मेन टीचर किती आहेत, 3 मेन नाही, 5 मेन आर टीचर. आणि आपल्याला त्यातनं किती घ्यायचे, 2. सो काय ना सांगायचं, 5C2 इंटू 2 वुमन टीचर. वुमन टीचर किती आहेत, 3. सो 3C2 आणि 1 इज अ डॉक्टर. डॉक्टरला मेल वुमन काय म्हणलंय का, 1 डॉक्टर म्हणले ना. 1 डॉक्टर म्हणजे इथं म्हटलंय का तुम्हाला काय मेन वुमन. मग तिथलं मेन मध्ये किती डॉक्टर्स आहेत, 3 आहेत. आणि वुमन मध्ये किती आहेत, 2 आहेत. मग 5 मधनं 1 घ्यायचा. सो 5C2 ची व्हॅल्यू किती येईल, तर 25 10. 3C2 ची व्हॅल्यू 3 येईल आणि 5C1 ची व्हॅल्यू 5 येईल. 30 30 30 150. 150 करेक्ट आहे. समजलंय का, स्ट्रॅटेजी समजले का. व्हेरिएबल्स किती असू द्या,
फक्त आपण व्यवस्थित ते जर व्यवस्थित सिलेक्शन केलं ना, सिलेक्शन करताना आपल्याला कशामधनं सिलेक्ट करायचंय पहिला प्रश्न विचारायचा आणि दुसरा प्रश्न विचारायचा किती सिलेक्ट करायचे. त्यानंतर चौथा क्वेश्चन काय बघा, कमिटी ऑफ 7. बाकी काहीतरी कंडिशन आहे का दुसरी? नाहीये. मग फक्त 7 माणसांची कमिटी निवडायची. करेक्ट. 18C7. कुठून आले 18? 10 माणसं आणि 8 स्त्रिया. 18. 18 मध्ये किती निवडायचे होते? 7. त्यानंतर तुम्ही सोडून बघा काय आन्सर. जरा मोठा असेल कदाचित ते, पण ठीक आहे, काय असेल ते तुम्ही नंतर सोडवा. पाचव्यासाठी काय करणार? A committee of 3 in which there is no teacher, no doctor. मग टीचर नाहीत, डॉक्टर पण नाहीत, हे 2 डॉक्टर, हे 3 गेले. उरलेले कोण आहेत? रिसर्चर, हे 3 राहिले इथं. आणि वरती ह्याच्यामध्ये कोण कोण राहिलंय? कोण कोण नकोय? डॉक्टर आणि टीचर नकोय ना. हे डॉक्टर गेले, हे टीचर पण गेले, राहिले 2 बिझनेसमॅन. सो हे 2 बिझनेसमॅन, हे 2 रिसर्च असोसिएट आणि हा 1 सोशल वर्कर. 5 पैकी किती निवडायचे? 3. सो आन्सर काय असणार सांगायचं? 5C3. मग काय सांगितलं? 5C3 म्हणजे काय असणार? 5C2. आणि 5C2 चा आन्सर काय? 5 into 4 20 divided by 2. सो काय असणार आन्सर? 10. काय समजलं का? या प्रकारे हे सोडवायचं. And last, a committee of 5 members is to be formed out of the 5 male, 6 female and 3 children. How many different ways can it be done? Committee should have consist 2 male, 2 female, 1 child. सांगा 2 male 5C2, 2 female 6C2, 1 child 3C1. सो 5C2 ची व्हॅल्यू मगाशी सोडल्याप्रमाणे 10. त्याच्यानंतर 6C2 ची व्हॅल्यू 15 आणि 3C1 ची व्हॅल्यू 3. सो 15 150 गुणिले 3 450. आणि सेकंड काय? कमिटी शुड इन्क्लूड ऑल 3 चाइल्ड्स. कमिटी किती जणांची निवडायची? 5 जणांची. त्यामध्ये 3 तर चाइल्ड पाहिजेत. उरलेले 2 ला काय कंडिशन आहे का? 2 ला कंडिशन नाही म्हटलं 2 ला या 5 6 11 मधनं कुठूनही निवडा आणि कसेही निवडा. म्हणजे काय असणार? 11C2 फ्री फ्रॉम कंडिशन. हे जे आहेत ना ते फ्री फ्रॉम कंडिशन. फ्री फ्रॉम कंडिशन म्हटल्यानंतर फ्री किती आहेत ते चाइल्ड सोडले तर 11. त्यातनं किती निवडायचे? 11C2. समजलं का? अशा नाही समजलं? आता इथं ह्याच्या कंडिशन कुणाला लावली? फक्त 3 चाइल्ड. बरं 3 चाइल्ड, पण आपल्याला 5 कमिटी निवडायची म्हणजे अजून 2 मेंबर घ्यावे लागणार. मग अजून 2 मेंबर कुठून घेणार? मेल आणि फिमेल मधनं. काय सांगितलंय का एवढे मेल एवढे फिमेल? नाही. सो या पूर्ण 11 मधनं आपल्याला फक्त 2 मेंबर निवडायचे. म्हणून 11C2 हे आलं अदरचं. आणि 3 चिल्ड्रन 3 मधनच किती प्रकार निवडणार आहे? फक्त एक प्रकार आहे. 3 मधनच 3 निवडायचे. सो 11C2 ची व्हॅल्यू 11 गुणिले 10 110. 110 भागिले 2 55 आणि ही 1. सो 55 गुणिले 55. कुठे? ऑरची नाहीये त्यामुळे डायरेक्ट. आणि मल्टिप्लिकेशन काय घेतं? कारण 3 चाइल्ड आणि आपल्याला कमिटी 5 ची निवडायची म्हणून 3 चाइल्ड आणि अदर 2 म्हणजे ऍक्च्युअली 2 अडल्ट आणि 3 चाइल्ड आहे तिथं. 2 अडल्ट कशातनं निवडले? वरच्या मेल आणि फिमेल मधनं निवडले. सो हे 450 पहिल्याचा आन्सर आलेला आणि दुसऱ्याचं 55 आलेला. समजलंय का? कॉम्बिनेशनच्या जर कन्सेप्ट समजल्या तर प्रोबॅबिलिटी मधलं अर्ध काम झालंय असं होऊन जातं. कारण प्रोबॅबिलिटी मध्ये तुम्हाला सारखं कॉम्बिनेशन वापरायचंय, बाकी काही